आपण आज पास्ता बनवलेला आहे, झटपट पास्ता. तर बघा, हे पास्ता नवीन पद्धत आणि लहान मुलांना पण आवडतो. आणि लहान मुलांचं खाणं म्हटलं तर पास्ता जे तो हा त्यांना आवडतो भरपूर. आणि लहान मोठ्यांना पण सर्वांनाच आवडतो. लहान मुलांचं आपण म्हणतो फक्त नाव घेतो, पण मोठ्यांना पण आवडतो. आणि झटपट बनवायचं आहे, 10 मिनटामध्ये तयार होतो हा. त्याला काही जास्त वेळ लागत नाही आहे. तर बघा, मी ही वाटीभर घेतलेलं आहेत. याला मायक्रोन पास्ता पण म्हणतात, इंडियन पास्ता पण म्हणतात. तर मी हे घेतलं आहेत वाटीभर, छोटी वाटी आहे. मी गरम पाणी ठेवलं आहे पातेल्यामध्ये. एक तांब्याभर पाणी घेतलं आहे, अर्धा लिटर. आणि त्यामध्ये थोडंसं मीठ आणि तेल टाकलं आहे. थोडंसं तेल टाकलं आहे. मी एका साईडला हा पास्ता आहे हा गरम पाण्यामध्ये ठेवला आहे उकळायला. आणि एका बाजूने पॅन तयार ठेवला आहे लगेच, कारण हा चिटकतो म्हणून. लगेच करून उकळलं की आपल्याला एका गॅसवरच मी एका बाजूला ते पण ठेवते पॅन. पाणी गरम झालं, पास्ता टाकून दिलेला आहे. बघा, पॅनमध्ये ते टाकलं आहे मी. मोहरी टाकली आहे आणि मोहरी तडकल्यानंतर थोडंसं जिरं टाकलं आहे. तर माझं नाश्त्याला काय बनवायचं, तर म्हणून मी आज पास्ता बनवायचं ठरवलं. आणि तुम्हाला जेवढ्या भाज्या पाहिजे असेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या टाकू शकता. मी फक्त कांदा आणि टमाटरच घेतलेला आहे. आणि हे दोघेच पदार्थ टाकून मी बनवणार आहे. तुम्हाला तुमच्या घरात जशी भाजी असेल तसं शिमला मिरची, गाजर, वाटाणा तो पण टाकू शकता, वल्ला वाटाणा. तर मी फक्त कांदा आणि टमाटरच टाकून करायचं ठरवलेलं आहे. तर बघा, जिरा मोहरी तडकली, त्यानंतर जो कांदा कापला होता मी, छोटे छोटे 2 कांदे आहेत मध्यम आकाराचे, ते बारीक कापून घेतले. आणि ते आता तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचे. आणि मग हे त्यामध्ये टमाटर टाकायचं. टमाटर पण जास्त आपल्याला शिजू द्यायचं नाही. त्यामुळे मी कांदा पण हे टाकला, तिकडे हे पास्ता टाकला आहे. हा पण उकळतो आहे मध्ये छानपैकी. बघा, कांदा पण परततो आहे. तर मी दोघी गॅसवर ठेवलं आहे. आणि दोन्ही पण तयार होईपर्यंत, तिकडं मसाला तयार होईपर्यंत पास्ता पण शिजला जातो. पास्ता होईपर्यंत मसाला पण रेडी होतो. म्हणजे आपलं 10 मिनटामध्ये वेळ पण कमी लागतो आणि झटपट होतं. ह्या हिशोबाने मी दोघी गॅसवर ठेवले आहेत. तर बघा, आपलं कांदा टमाटर दोघी आहेत, हे परतले गेले आहेत छानपैकी. हे बघा, तर मी आता त्यामध्ये फक्त चवीपुरती लाल मिरची टाकते, हिरवी मिरची नाही टाकली आहे. तर बघा, अर्धा चमचाच मी लाल मिरची घेतलेली आहे. आणि थोडीशी हळद टाकली आहे, बाकी दुसरं काही टाकलं नाही. आणि टमाटा मी जास्त गळू दिला नाही, त्यामध्ये मी टमाटा सॉस टाकते. तर जेणेकरून आपल्याला थोडीशी त्याची आपण खट्टा मिठ्ठा म्हणतो तशा प्रकारे साखर पण टाकू शकता, पण मी साखर काही टाकली नाही. मोठा 1 चमच्यावर टमाटर सॉस टाकला आहे, जेणेकरून थोडासा आंबटपणा येईल आणि चव पण छान लागेल. हा मसाला आहे आपला, हा पण शिजला जाईल. बघा, आपला मसाला रेडी झाला आहे. आपल्याला आता फक्त यामध्ये पास्ता टाकायचा आहे. आणि मीठ मी पास्त्यामध्ये पण टाकलेलं होतं शिजवताना. तर त्यामुळे मी आता थोडंसंच मीठ टाकलं आहे, कारण मीठ थोडं कमीच पाहिजे. आणि टमाटा सॉस आहे त्यामुळे मीठ कमीच पाहिजे, म्हणून थोडं कमी मीठ टाकलं आहे मी चवीपुरतंच. आणि बघा, तिकडनं लगेच मी हे अशा झाऱ्याने काढून घेतले आहे. आणि गरमागरम लगेच टाकले आहेत की आपल्याला हे पूर्ण परतून घ्यायचे. मीठ वगैरे सर्व टाकलं आहे. आणि एक 10 मिनटामध्ये आपला हा नाश्ता रेडी होतो. आणि मी हा मॅगी मसाला आहे ते पाकिट टाकलं आहे पूर्ण. छान चव येते मॅगी मसाल्याने. व्हिनेगर वगैरे टाकल्यापेक्षा, सोया सॉस टाकल्यापेक्षा तुम्ही जर मॅगी मसाला टाकून बनवली तर खूप मस्त होता आणि खूप छान लागता. नवीन काहीतरी आणि नवीन पदार्थ, नवीन व्हिडिओ. त्यामुळे असा नवीन नवीन पदार्थ मी बनवत आहे. माझा व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्की सांगा. तर बघा, आपला जो पास्ता आहे तो तयार आहे. आणि मी आता त्यावरून अशी मस्त थोडीशी कोथिंबीर टाकली. तुम्ही तुमच्या आवडीने भाज्या घेऊ शकता, पण झटपट बनवायचा असेल तर 10 मिनटामध्ये बघा आपला नाश्ता रेडी होतो. असाच नाश्ता बनवा आणि तुम्ही पण खा. माझा व्हिडिओ कसा झाला तो मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि लाईक करा, शेअर आज करा. मीरा रेसिपीमध्ये सकाळचा नाश्ता पास्ता आहे आणि खूप छानपैकी पास्ता बनवलेला आहे. मी देखील हा पास्ता पहिल्यांदाच खातोय.
आणि आपण खाऊन बघूया काय टेस्ट आहे. वा, लय सुपर, लय भारी बरं का.